नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कर्नाटक विधानसभा निवडणूक कारवार जिल्ह्यात यशस्वी. कारवार कर्नाटक राज्य विधानसभा निवडणुकीक आज कारवार जिल्ह्यात 1-2 जाग्यार किरकोळ वादविवाद वगळता शांतियुत रीतीन पार पडले. जिल्ह्याच्या 11,94,000 मतदाराले 57 उमेदवाराक दिल्ले मतपेटेत बंदीत झाला. फक्त अंतिम निर्णय येवचो बाकी आसा. जिल्ह्याच्या कारवार अंकोला विधानसभा क्षेत्रात 66.29% मतदान झाला. जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतदान 73.62% शिर्सी क्षेत्रात झाला. जिल्ह्याच्या विधानसभा क्षेत्रात झाले टक्केवारी मतदान असे: कारवार 66.29%, शिर्सीत 73.62%, येल्लापूर 68.52%, भटकळ 71.59%, कुमटा 60.35%, हळयाळ 67.27% झाला. या विधानसभा निवडणुकीक कारवार जिल्ह्याच्या काही उमेदवाराल्या प्रतिष्ठेचा प्रश्न असा. कारवार जिल्ह्याच्या हळयाळ क्षेत्रात काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ उमेदवार आर.व्ही. देशपांडे तर बीजेपी तर्फे सुनील हेगडे. कारवार अंकोला क्षेत्रात बीजेपीची रुपाली नाईक तर काँग्रेसचे सतीश सैल. कुमटा क्षेत्रात अतिविवादित असे उमेदवार निवेदित अळवा. शिर्सी क्षेत्रात काँग्रेस उमेदवार भीमण्णा नाईक. भटकळ क्षेत्रात मंकाळू वैद्य. येल्लापुरात श्री शिवराय हेंबार हेमका विजयी जावसाठी एक प्रतिष्ठेचा प्रयत्न असा. मतदारालो मताशीर्वाद मतपेटेत बंदीस असा. उमेदवार शास रोखून असतात. ज्या जाग्यार उमेदवाराक भय आशिल्ली त्या जाग्यार पहिलेच व्यवस्थित बंदोबस्त केला अशी बातमी मेळ्ळा. काही जाग्यार 3-4 तर्फे विटामिनची व्यवस्था झाली. काही जाग्यार एकच तर्फे व्यवस्था झाली तर काही जाग्यार अजिबात व्यवस्था ना असे कळू येला. खिंच्या पार्टीच्यान जास्त वजन पडला हे सांगचे कठीण असा. ज्या दिवस रिझल्ट येतलो त्याच दिवस खरो कोण उमेदवार लोकप्रिय हे कळटले. कारवारच्या प्रत्येक मतदान केंद्रार आपापल्या पक्षातर्फे मतदाराक हाडणं मत घालूक कसरत करते आशिल्ले दिसून येताले. या विधानसभा निवडणुकीचे राज्याच्या अलग अलग टीव्ही चॅनलाच्या समीक्षेमार्फत दिल्ल्या एक्झिट पोल रिपोर्टाप्रमाणे राज्यात काँग्रेस सरकार सत्तेर येतलो असे प्रसार करता. हितूत कितपत यशस्वी जातले ते पळत पडतले. मतदानाची वेळ झाल्यानंतर कारवारात सांजेर सुमार 7 वाजताना मोठ्या गडगडाटान सुमार तासभर पाऊस पडलो. बरोच वेळपर्यंत विद्युत संपर्क खंडित झाल्यान खूप त्रास सहन करत पडले आणि दिवसभर या निवडणुकीच्या धावपळीत असलेल्या प्रत्येक मुखंड आणि पक्षाच्या कार्यकर्त्याक मात्र या पावसान थंड थंडेच्या हवामानान समाधानीचो श्वास सोडलो. आता पक्ष वाद विवाद हे सगळे बाजून दवन मतभेद दवर नसताना क्षेत्राची अभिवृद्धी कशी जातली हे विचार करचे खूप गरजेचे असे सामान्य सार्वजनिकाले म्हणणे आसा. 200 LPD सोलार वॉटर हीटर, जीएसटी आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री. 5 वर्षाची वॉरंटी असलेले सोलार वॉटर हीटर किंमत फक्त 28,500. ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र. आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते. ओम शक्ती इंडस्ट्रीज, नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम, ETZ MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर अँड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्या आणि खात्री करा. ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
धन्यवाद.